न्यायबाई हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय कणकवली इथं डोळ्यांच्या सर्व आजारांवरती अत्याधुनिक उपचार केले जातात। तज्ज्ञ डॉक्टरांकडून अगदी माफक दरात विवेकानंद नेत्रालयात सेवा दिली जाते। मधुमेह तसेच उच्च रक्तदाबाचा त्रास असलेल्या रुग्णांना डोळ्यांच्या आजारांवरती अतिशय काळजीपूर्वक अत्याधुनिक उपचार केले जातात। कणकवलीच नव्हे तर जिल्ह्यातील रुग्ण इथे चांगले उपचार घेऊन जातात। पाहूयात। नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण हंकारे। मी पडद्याचा म्हणजे विट्रिओ रेटिना सर्जन आहे। मी नॅब आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथे कार्यरत आहे। येथे आपण डोळ्याच्या आजारांविषयी लागणाऱ्या सर्व उपचार सर्व रुग्णांना कमी खर्चामध्ये देऊ शकतो। विवेकानंद नेत्रालय हे गेल्या 15 वर्षांपासून अविरत रुग्णांना डोळ्याच्या आजारांबद्दल सुविधा देत आहे आणि आतापर्यंत आपण 15,000 पेक्षा जास्त ऑपरेशन पेशंटचे केलेले आहेत। यामध्ये मोतीबिंदूचे ऑपरेशन, तिरळेपणाचे ऑपरेशन किंवा बुबुळाचे ऑपरेशन, पडद्याचे ऑपरेशन या सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत। तर आपल्याकडे मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी फॅरोस हे अर्टलीचे जर्मन तंत्रज्ञानाचे मशीन अवेलेबल आहे, ज्यामध्ये अत्याधुनिक पद्धतीने छोटंसं जखम करून घडीचं लेन्स टाकता येतं आणि त्यानंतर मोतीबिंदूच्या ऑपरेशननंतर चष्म्याचा नंबर राहत नाही। हे फॅरोस मशीन आपल्याकडे आहे। तसेच पडद्यासाठी जे पडद्याचे उपचारासाठी लागणारे मशीन आहे विट्रेक्टॉमी मशीन, तेही आपल्याकडे आहे। सोबतच मोतीबिंदू सोबतच मधुमेही रुग्ण किंवा ज्यांना हायपरटेन्शन आहे, रक्तदाब आहे, उच्च रक्तदाब, अशा पेशंटसाठी जे लेझरची सुविधा, OCT किंवा डोळ्याची सोनोग्राफी असेल तर या सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत। मोतीबिंदूचे किंवा पडद्याच्या ऑपरेशनचे रेट ठरलेले आहेत, पण आपल्याकडे अत्यंत गरजू आणि इकॉनॉमिकली वीक सेक्शनसाठी अत्यल्प खर्चात आपण सर्जरी करून देतो। तसेच जे लोक खर्च करू शकतात त्यांना अत्याधुनिक पद्धतीनं फेको तंत्रज्ञानाने घडीचे लेन्स टाकण्यात येते, ज्यामध्ये पेशंटला दूरचा किंवा जवळचा नंबर राहत नाही। तर हे सर्व आपण करतो। आपल्या हॉस्पिटलमध्ये डायबिटीस किंवा हायपरटेन्सिव्ह म्हणजे मधुमेह किंवा उच्च रक्तदाब असलेल्या पेशंटना जे पडद्याचे आजार होतात किंवा जे बुबुळाचे आजार होतात, या सर्व आजारांची उपचार जे आहेत ते आपल्या इथे अवेलेबल आहेत। यामध्ये ग्रीन लेझर आहे, डोळ्यामध्ये जे सूज येते त्यासाठी इंजेक्शन अँटी-VEGF जे दिलं जातं तेही आपल्या इथे आपण प्रोव्हाइड करतो। आणि त्यानंतर पडद्यासाठी जे लागणाऱ्या शस्त्रक्रिया आहेत, पडदा सरकणे, पडद्यावरती रक्तस्राव होणे किंवा पडद्यावरती ताण येणे, तर या सगळ्या आजारांचे उपचार आपण शस्त्रक्रियेद्वारे इथे करू शकतो। तर येणाऱ्या काळामध्ये आता जसे आजार वाढीला आहेत, येणाऱ्या सेडेंटरी लाईफस्टाईलमध्ये जसे डायबिटीस, हायपरटेन्सिव्ह वाढतं, त्यामुळे डोळ्याचे आजार वाढतात। तर या सर्व आजारांवरती आता उपचार करण्यासाठी लोकांना गोवा, मुंबई, पुणे अशा मोठ्या ठिकाणी न जाता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली येथे विवेकानंद नेत्रालयमध्ये सर्व उपचार तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत अवेलेबल आहेत आणि सर्व घटकांसाठी, समाजातील सर्व घटकांसाठी हे उपचार अवेलेबल आहेत। त्यामुळे सर्व गरजूंनी या सुविधेचा लाभ घ्यावा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।